नवनवीन आणि चमचमीत रेसिपीसाठी स्वातीज हेल्दी किचनला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा। त्याने काय होईल, मी जेव्हा माझ्या नवीन रेसिपी अपलोड करेन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर मिळतील आणि तुम्ही माझी एकही रेसिपी मिस करणार नाही। तोपर्यंत मस्त खा। नमस्कार, मी स्वातीज हेल्दी किचन मध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे। छोले मसाला म्हटलं तर खरं तर ही पंजाबी डिश आहे, पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही डिश बनवली सुद्धा जाते आणि आवडीने खाल्ली सुद्धा जाते। त्यामुळे आपण आज बनवणार आहोत छोले मसाला। चला तर सुरुवात करूया आपल्या चविष्ट व पौष्टिक अशा रेसिपीला। छोले मसाला बनवण्यासाठी लागणारं साहित्य मी इथे 1/2 किलो काबुली चणे घेतलेले आहेत। मी आधी हे रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते। दुसऱ्या दिवशी सकाळी हे छोले 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले। त्यानंतर कुकरमध्ये पाणी बुडेल एवढ्या पाण्यामध्ये शिजत ठेवलेले होते आणि 3 ते 4 शिट्ट्या घेतलेल्या आहेत मंद गॅसवरती, जेणेकरून हे आपले चणे आहेत ते असे शिजतील। त्यानंतर 1 वाटी कच्च्या कांद्याची पेस्ट केलेली आहे, 1 वाटी टोमॅटोची पेस्ट, अर्धी वाटी सुकं खोबरं आहे हे बारीक करून घेतलेलं आहे, कोथिंबीर आणि कढीपत्त्याची पानं, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा अदरक लसूण पेस्ट, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा छोले मसाला, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरं, नंतर छोले करण्यासाठी लागणारं तेल, 2 तमालपत्र, 1 चमचा धणेपूड घेतलेली आहे। त्यानंतर पाणी हे गरम यूज करायचं आहे। मी एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे 5 ते 6 चमचे। आपलं तेल हे छान असं गरम झालेलं आहे। त्यानंतर मी जिरं टाकते। जिरं छान तडतडलं की अद्रक लसूण पेस्ट, थोडी कोथिंबीर, तमालपत्र हे छान असं परतून घेते। त्यानंतर खोबरं टाकूया आपण। सुकलेलं खोबरं आहे, बारीक करून घेतलेलं आहे। छान असं हे परतून घेऊया। त्यानंतर आपण ही कांद्याची पेस्ट टाकतोय, तेही छान परतून घेऊया आपण। टोमॅटोची पेस्ट ऍड करूया। छान असं आता हे 1-2 मिनिटं परतून घेऊया। आता आपण आपले मसाले ऍड करून घेऊया। हळद, लाल तिखट, गरम मसाला, छोले मसाला, पाव चमचा हिंग, धना पावडर 1 चमचा। आपण हे सर्व मसाले आपल्या ह्या पूर्ण ह्या मिश्रणामध्ये एकजीव करून घेऊया। यामध्ये कढीपत्ता पण ऍड करणार आहोत। त्यानंतर हा पूर्ण मिश्रण आहे ते छान असं परतून घेऊया। नंतर या मिश्रणाला 3 मिनिटं वाफ काढून घेऊया। इथे आपले 3 ते 4 मिनिटं झालेले आहेत। आपला हा मसाला पूर्ण आपलं हे मिश्रणामध्ये मिसळलेला आहे, छान असा शिजलेला देखील आहे। यामध्ये आपण नंतर मीठ ऍड करूया चवीनुसार। छान असं पुन्हा परतून घेऊया। खूप छान सुगंध सुद्धा येतोय आपल्या ह्या पूर्ण मिश्रणाचा। त्यानंतर आपण हे काबुली चणे त्यामध्ये टाकूया। व छान असं परतून घेऊया पुन्हा एकदा।
व हे पूर्ण मिश्रण एखाद मिनिटभर पुन्हा शिजवून घेऊया। हे आपण 1 मिनिट शिजवून घेतलेलं आहे छोल्यांना। पुन्हा असं छान परतून घेऊया। त्यानंतर आपण हे गरम पाणी ऍड करणार आहोत आणि जे पाणी आहे काबुली चणे शिजताना आपण टाकतो ते उरलेलं पाणी सुद्धा आपण यात ऍड करणार आहोत। ते पाणी टाकून नाही द्यायचे, ते पाणी टाकल्यामुळे भाजीला छान अशी चव येण्यास सुरुवात होते। पुन्हा एकदा सर्व मिश्रण मिसळून घेऊ। एक 5 ते 7 मिनिटं पुन्हा शिजवून घेऊया। इथे आपले 5 मिनिटं हे झालेले आहेत। वा, खूप सुंदर असा वास येतोय भाजीचा। त्यानंतर आपण कोथिंबीर ऍड करणार आहोत व छान पुन्हा एकदा परतून घेणार आहोत। आता ही आपली भाजी सर्व करण्यासाठी रेडी आहे। इथे आपला छोले मसाला हा खाण्यासाठी तयार आहे। जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर जरूर करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया ह्या मला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी रहा।